थंडीची सुरुवात झाली, तर पहिली आरोग्याची समस्या जी आपल्याला जाणवते, ती म्हणजे ॲलर्जीज, घसा सुजणं, घशाची खवखव, शिंका, सर्दी. मला स्वतःला हा प्रॉब्लेम आहे आणि ज्यांना ॲलर्जीज आहेत त्यांना माहिती आहे, की आपल्याला दर 2 दिवसांनी त्रास होणार असतो आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक अ, सोर थ्रोटमध्ये आपण ॲलोपॅथी मेडिसिन, पॅरासिटामॉल, सेट्रिजिन खात नाही राहू शकत, कारण की त्याचा आपल्या लिव्हरवर परिणाम होतो. म्हणून दरवर्षी जेव्हा थंडीचा सीझन येतो आणि मला त्रास व्हायला लागतो, तेव्हा मी बनवते सीतोपलादी चूर्ण. सीतोपलादी चूर्ण हे प्युअरली प्लांट बेस्ड आहे. त्याच्यामुळे त्याचा काही अपाय नाहीये आणि त्याने आपल्या सोर थ्रोटवरच त्याचा फायदा नाही होत, तर आपल्याला शरीराच्या बाकी समस्यांवरही ते खूप उपयोगी आहे. तर आज मी तुम्हाला सांगेन सीतोपलादी चूर्ण कसं बनवायचं आणि त्याचं सेवन कसं करायचं. सीतोपलादी चूर्ण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 100 ग्रॅम खडीसाखर. घरातली साखर वापरायची नाहीये, खडीसाखरेचाच उपयोग करायचा आहे. खडीसाखरेने काय होतं, घशाला आलेली जी सूज असते ती कमी व्हायला मदत होते, हिलिंग पटापट होतं. 50 ग्रॅम वंशलोचन. वंशलोचन हे बेसिकली एका विशिष्ट बांबूच्या झाडापासून निघालेला स्त्राव आहे, एक प्रकारचा डिंक असतो तो. वंशलोचन हे इम्युनिटी बूस्टर असतं. 25 ग्रॅम पिपली लॉंग पेपर. पिपली ही आपल्याला ब्लड सर्क्युलेशन वाढवायला मदत करते, ब्लड क्लिन्झिंगचं काम करते, त्यामुळे जे ॲलर्जीज असतात, इन्फेक्शन्स असतात ते कमी व्हायला मदत होते. छोटी इलायची आपल्याला लागणार आहे 12.5 ग्राम. छोट्या इलायचीने आपली पाचन क्षमता वाढते आणि जो शरीरातला आम असतो तो निघून जातो आणि त्यामुळे ॲलर्जीज आणि इन्फेक्शन्स कमी होतात. दालचिनी अंदाजे 6 ग्राम. दालचिनी हे एक अँटीऑक्सिडंट आहे आणि त्याने इन्फ्लामेशन, सूज असते ती कमी होते, त्यामुळे सोर थ्रोट कमी व्हायला आपल्याला मदत होते. तसे हे 5 इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागतात सीतोपलादी चूर्ण बनवायला आणि त्याची मात्राही बघा कशी आहे, की खडीसाखर 100, तर वंशलोचन 50, पिपली 25, इलायची 12.5 आणि दालचिनी 6. त्यामुळे ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचं प्रमाण हे पहिल्यापेक्षा 50% कमी आहे. 100, 50, 25, 12.5 आणि 6. घरी जर तुमच्याकडे वजन काटा नसेल तर तुम्ही हे इन्ग्रेडियंट्स वाटी किंवा चमच्याच्या प्रमाणाने घेऊ शकता आणि मिक्स करू शकता. हे मिश्रण असं रेडी होतं. बरं, ह्याच्यामध्ये इलायची असते, दालचिनी असते, त्यामुळे ह्या मिश्रणाचा वास खूप सुंदर येतो आणि साखर असते, म्हणजे खडी साखर आहे, त्याच्यामुळे लहान मुलांनाही ते खाताना कडू लागतंय किंवा खराब टेस्ट येते असं होत नाही, त्यामुळे तेही आवडीने खातात. बरं, सीतोपलादी चूर्ण ह्याचं सेवन कसं करायचं, तर आयुर्वेदामध्ये प्रत्येक औषधाला एक अनुपान सांगितलेलं आहे. म्हणजे काही औषधं असतात ती दुधाबरोबर घ्यायची असतात, काही औषधं असतात ती पाण्याबरोबर, काही कोमट पाण्याबरोबर, काही ताकाबरोबर. सीतोपलादी चूर्ण हे बेसिक अवलेह आहे, ते चाटणसारखं वापरायचं असतं, त्यामुळे ते आयदर मधासोबत किंवा गाईच्या तुपाबरोबर ह्याचं सेवन केलं जातं. तर 1 चमचा सीतोपलादी चूर्ण घ्यायचं, त्याच्यामध्ये मध टाकायचं, त्याचं चाटण बनवायचं आणि दिवसातून 3-4 वेळा सीतोपलादी चूर्णाचं सेवन करायचं आहे. आता सीतोपलादी चूर्ण हे आपल्याला चाटण म्हणून खायचं आहे, पण ऑफिसमध्ये असताना ते चाटण चाटत बसायचं ते थोडं ऑकवर्ड होतं, त्यामुळे मी काय करते, मी मध टाकून अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेते, म्हणजे छोट्याशा डब्यामध्ये ह्या घेऊन जाता येतात, कॅरी करायला बरं पडतं आणि अधूनमधून जस गोळी घ्यायची, टाकायची आणि खायची. इट बिकम्स व्हेरी कन्व्हिनियंट ऑल्सो. हे सीतोपलादी चूर्ण तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि घरातलं लहान मुलापासून मोठ्या लोकांपर्यंत कोणीही हे घेऊ शकतं. हेल्दी आहे. आपलं घशाच्या ज्या समस्या असतात त्या तर
सॉल्व्ह होतातच, आणि पण त्याच्यासोबत आपली पचनक्षमताही सुधारते, सूज कमी होण्यासाठी त्याची मदत होते, अँटीऑक्सिडंट आहे तर त्यामुळे त्याचाही त्याला फायदा होतो. तर नक्की ट्राय करा सीतोपलादी चूर्ण, आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला सीतोपलादी चूर्ण कसं वाटतं.